नमस्कार, मी प्रीती देशपांडे दिनमान न्यूजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. धर्मामुळे माणूस राक्षस होण्याच्या नाही तर देव होण्याच्या मार्गाने जातो, मोहन भागवत. हडपसर येथील एका खासगी रुग्णालयाला 10 लाख रुपयांची खंडणी द्या अथवा मी हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवेल असा मेल आल्यामुळे एकच खळबळ उडाली. पंढरपूर, आळंदी, देहू येथे दर्शनाला जाण्यासाठी कोणाची परवानगी लागत नाही, शरद पवार. मागील काही दिवसापासून चाललेल्या पाककृती स्पर्धेचे आज ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी येथे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. आता बातम्या सविस्तराने. धर्माच्या मार्गाने गेल्यास तो राक्षस होण्याच्या नाही तर देव होण्याच्या मार्गाने जातो असं सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. स्वानंद सुख निवासी सद्गुरू जोग महाराज पुण्यतिथी शताब्दीच्या महोत्सवाच्या आजच्या 5व्या दिवसाच्या निमित्तानं मोहनजी भागवत उपस्थित होते. आळंदी येथे स्वानंद सुख निवासी सद्गुरू जोग महाराज पुण्यतिथी शताब्दी महोत्सव आयोजित करण्यात आला असून यावेळी RSS चे सरसंघचालक मोहन भागवत उपस्थित होते. विविधतेत एकता असं म्हटलं जातं, मात्र आपल्याकडे एकतेची विविधता आहे. एकतेची विविध रूप, त्याचं स्वागत करा, भांडण करू नका. शाश्वत धर्माचा धागा हा सर्व रूपाने आत्म्याचं काम करतो. पाया तोच असतो, इमारत वेगळी असते. घराचं रूप बदललं तर पाया बदलत नाही, असंच देशाचं आहे. अध्यात्म म्हणून जे जे आपल्या देशात बोललं गेलं आहे ते प्रत्यक्ष पाहिलेली महात्मे आपल्याला मिळाले आहेत. कबीर महाराज म्हणायचे, कागज लेखी मैं कहता हूँ आखन देखी. ही आखन देखीची परंपरा ही आपल्याकडे कायम आहे असंही मोहन भागवत यांनी म्हटलंय. दिसतो वेगवेगळे देश दिसतात, वेगळे माणसं दिसतात, वेगळी प्रकृती दिसते, वेगळी रूप दिसतात, वेगळ्या भाषा, वेगळे पंथ संप्रदाय सगळं, परंतु हे सगळं ज्यातून निघालं ते एकच आहे. आजकाल आपण ऐकतो आणि म्हणतो सुद्धा विविधतेत एकता, विविधतेत एकता. पण आपल्या देशाने फार पूर्वी याचा अनुभव घेतला की केवळ विविधतेत एकता नाही, ही एकतेचीच विविधता आहे. विविधता आहे आणि आपल्याला एकता पाळायची आहे असं नाही, एकताच आहे. आपण पाहतो विविधता, थोडं लक्ष द्या एकतेकडे ठेवून विविधतेत वावरा. परमार्थ प्रपंच, प्रपंच हा नश्वरच आहे, तो मुळातच नासका आहे. परमार्थाने फिका करत जगा म्हणजे इहलोकीचं आणि परलोकीचं दोन्ही सुख मिळेल, शाश्वती मिळेल. जीवनात अर्थ येईल आणि जीवनात अर्थ आल्यावर परिस्थिती कशी असो शांती आणि समाधान नेहमी तुमच्या वाटत. हे आपल्या देशाने ओळखलं आणि याच्या आधारावर जीवनाची रचना करणारे नियम, शाश्वत नियम शोधून काढले, त्याला आपण धर्म म्हणतो. आजकाल धर्म म्हटलं म्हणजे लोक पूजेचा, पूजा ही धर्माच्या सत्याकडे नेणारा रस्ता आहे. ते रस्ते अनेकांचे अनेक आहेत, पण ते एकाच सत्याकडे जाणार नाही. त्या सत्यावर आधारित जीवन व्यवहार जो आहे तो खरोखर त्या सत्याकडे जेणारे जे मार्ग आहेत त्यांनी एकाच प्रकारचा सांगितलं. हडपसर येथील एका खासगी रुग्णालयाला 10 लाख रुपयांची खंडणी द्या अथवा मी हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवेल असा मेल आल्यामुळे एकच खळबळ उडाली. शुक्रवारी संध्याकाळी 8 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलच्या मेल ID वर मी पाठवलेली लिंकवर 10 लाख रुपये पाठवा, अन्यथा हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवला जाईल. पोलिसांना कळवू नका. पत्रकार येतील, मीडियामध्ये बातम्या येतील आणि आपल्या हॉस्पिटलची बदनामी होईल. 10 लाख रुपये तातडीने पाठवा असा मेल आला. त्यानंतर हॉस्पिटलचे संचालक यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. काही वेळातच बॉम्ब शोधक आणि नाशक पथक, पोलीस आयुक्त सुहास बावचे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश साठे आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी शोध घेतला. रात्री उशिरापर्यंत हा शोध कार्य सुरू होते, मात्र काही आढळून आले नाही. विठ्ठलाच्या, माऊलीच्या आणि तुकोबांच्या दर्शनाला जायचं असेल तर कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही आणि त्यामुळे कोणी सांगितलं की तुम्हाला परवानगी नाही तर त्यांना वारकरी संप्रदायाचा विचारच समजला नाही. सच्चा वारकरी अशी भूमिका कधी घेणार नाही, त्यामुळे मी फारसं लक्ष देत नाही असा खोचक टोला आज राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी नाव न घेता राष्ट्रीय वारकरी परिषदेला लावलाय. वारकरी परिषदेचे वक्ते महाराज यांनी एक पत्रक जारी केलं होतं, त्यामध्ये त्यांनी शरद पवारने नेहमीच हिंदू धर्माला विरोध करतात असा आरोप केला. अशा आशयाचं पत्रक महाराजांनी जारी केलं होतं यावर शरद पवार यांनी आज भाष्य केलंय. आज मी आळंदीमध्ये आलो आहे, मनामध्ये कुठला हेतू ठेवून आलो नाही. पंढरपूर, देहू, आळंदीला, तुळजापूर आणि शेगावला जात असतो. माझा सर्व ठिकाणी जाण्याचा हेतू त्याचं प्रदर्शन करण्याचा नसतो. पंढरपूरला जर गेलो तर त्यापैकी 95% लोकांना माहीत असतं. पहाटे 4 वाजता येऊन गेलो,
राजकारणात आम्ही लोक आहोत याचा अर्थ अखंड प्रसिद्धीशिवाय आम्हाला आमच्या नजरेसमोर दुसरं काही दिसत नाही असा एक गैरसमज आहे. त्या गैरसमजाच्या रस्त्याने मी जाऊ इच्छित नाही, मी कधी गेलेलो नाही, असंही शरद पवार म्हणालेत. अधिक काही बोलण्याच्या बद्दलचा हा विषय नाही. अतिशय आनंद की आज या ठिकाणी येतावं, महाबळीचं दर्शन घेतावं आणि मला काही हे कधी समजलं नाही. विठ्ठलाच्या दर्शनाला पंढरीला जायचं असतं, माऊलीच्या दर्शनाला आळंदीला जायचं असतं, तुकोबाच्या दर्शनाला देहूला जायचं असेल तर कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही. आणि त्यामुळं तुम्ही सांगितलं की तुम्हाला परवानगी नाही, त्यांना वारकरी संप्रदायाचा विचारच समजला नाही. सच्चा वारकरी अशी भूमिका कधी घेणार नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल मी काही फारसं लक्ष देत नाही. लहान सहान गोष्टी होतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं असतं आणि अकोल्याला जो रस्ता पसंत आहे त्या रस्त्याने प्रामाणिकपणान जायचं असतं, तिथं बांधिलकी ठेवायची असती आणि त्याच्यामध्ये तडजोड करायची नसते. मागील काही दिवसापासून चाललेल्या पाककृती स्पर्धेचे आज ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीचे बक्षीस वितरण सोहळा श्री मालोजी राजे यांच्या हस्ते पार पडलाय. चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स करंडक विजेत्या टीम IHM कोलकाता यांच्या समवेत श्री मालोजी राजे छत्रपती मानद सचिव MISM सोसायटी प्रमुख पाहुणे श्री गिरीश सेहगल जनरल मॅनेजर JW मॅरियट कॉलेजच्या मुख्याध्यापिका सोनाली जाधव हे उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध कामात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलंय. We had a wonderful time coming over here. It's an honor to be here with all the students around here. Great energy and this Atithya function gets only better each year that you come over here. The level of talent which we see amongst us is really, really encouraging. And it's wonderful to see that institutes here are taking equal focus on extracurricular and other activities as well and bringing them forth. So wish all the students very best and look forward to many more successful years ahead. आतिथ्य सुरू होऊन 12 वर्ष झालेली आहेत आणि ह्यावर्षी 32 टीम्स आलेल्या आहेत आणि गेले 2 वर्ष इंटरनॅशनल पार्टिसिपेशन आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो की या देशातल्या सगळ्या कोपऱ्या कानावरनं लोक येतात. सिलिगुरीपासनं तेलंगणापर्यंत बऱ्याच कॉलेजेस, बरेच सिटीज, बरेच स्टेट्समधनं मुलं येतात आणि 3 दिवस इथे कम्पीट करून मजेत राहून घरी आनंदात जातात. त्यामुळे हे जे आहे 6 महिने याची तयारी चालू असते आणि आमची सगळी जी मुलं आहेत याच्यामध्ये PR, marketing, जेवण बनवणं, सर्विस, त्याच्यानंतर कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज करणं आणि हे सगळे लॉजिस्टिक्स जे करायचे असतात, ट्रॅव्हल डेस्क, तर ह्या सगळ्यामध्ये ही मुलं काम करतात, 6 महिने त्याची तयारी करतात आणि तेव्हा कुठे जाऊन हा इव्हेंट सक्सेसफुल होतो. आज आतिथ्याची सांगता इथं होते आहे, मला आनंद वाटतो आहे की आतिथ्याचं 12वं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी याचं नियोजन आणखीन या स्पर्धेमधला सहभाग हा वाढत जातो आहे. आज जर आपण बघितलं तर देशाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी कॉलेजेस पार्टिसिपेट होण्यासाठी आलेले आहेत आणि अतिशय हेल्दी ॲटमॉस्फिअरमध्ये सगळे कॉम्पिटिशन्स इथं पार पडलेले आहेत. आणखीन IHM कोलकाता विनर झालेले आहे, भारतीय विद्यापीठ मला वाटतं रनर्स आहे आणि मला सांगायला विशेष अभिमान वाटतो की इथं ज्या स्पर्धा होत आहेत
त्या अगदी म्हणजे मेरिट वर बेस्ड आहेत आणि याची तयारी जवळजवळ आमचा सगळा हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजचा स्टाफ, विशेष करून प्रिन्सिपल सोनाली जाधव आणि त्यांची सर्व टीम आणि काही स्टुडंट्स हे गेले जवळजवळ 3-4 महिने यासाठी राबत आहेत. आणखीन त्यांच्या राबण्यामुळंच हे आतिथ्य आमचं ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं हा इव्हेंट यशस्वी होताना दिसतो आहे. मला वाटतं ह्या इव्हेंटमध्ये जे ज्ञात अज्ञात लोक पडद्या पुढं काम करणारे आणि पडद्याच्या पाठीमागेही काम करणारे खूप लोक आहेत, याच्या मदत करणारे खूप लोक आहेत आणि म्हणून हे आतिथ्य हा एक पुण्यातला एक हॉटेल लाईनमधला एक ग्रँड इव्हेंट होत चाललेला आहे. आणि विशेष करून आमचं कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट अँड केटरिंग टेक्नॉलॉजी, आज मला आणखीन अभिमान वाटतो सांगायला की हे भारतातलं जवळजवळ टॉप 10 कॉलेज आहे आणि हे आम्ही टिकवू शकतो आहे आणि हे टिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून इथनं चांगलं दर्जेदार शिक्षण मुलामुलींना मिळावं आणि मुलामुलींचं प्लेसमेंट हे 100% व्हावं यासाठी आमचा प्रामुख्यानं प्रयत्न आहे. मी खरं तर याचं खरं श्रेय सोनाली जाधव आणि त्यांच्या सर्व टीमला मला दिलं पाहिजे. आता येऊ एक छोटीशी विश्रांती. स्मार्ट सिटीत प्रत्येक जण झालाय स्मार्ट, प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला हवाय स्मार्टनेस. हीच बाब लक्षात घेत आम्हीही झालोय स्मार्ट. प्रत्येक बातमी देतोय निर्भीडपणे, तेही स्मार्ट वेळेत. म्हणूनच सोशल मीडियावर गाठलाय 42,91,800 पेक्षा जास्त व्ह्युअर्सचा पल्ला, तोही स्मार्ट प्रेक्षकांचा. प्रत्येक बातमीत मिळेल अचूकता आणि सत्यता, म्हणूनच सोशल मीडियावर जिंकतोय हजारो लोकांची मने. प्रत्येक बातमी ठरते प्रभावशाली, म्हणूनच होते फॉरवर्ड आणि सुपरफास्ट. असाच करणार प्रभाव प्रत्येक क्षेत्रात तुमच्या साथीने. पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा स्वागत. गुलाब हे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं, म्हणूनच प्रेमी युगल व्हॅलेंटाईन डे साजरा करताना गुलाबाला पहिली पसंती देतात. यात परदेशी प्रेमी युगल मागे नाही आहेत. यंदा तर परदेशी प्रेमी युगलांची गुलाबांसाठी मोठी मागणी केली आहे, त्यामुळं भारतातून 40% निर्यातीत वाढ होऊन 25 कोटींची उलाढाल होण्याकडे वाटचाल सुरू आहे. यात मावळच्या शेतकऱ्यांचा तब्बल 60% वाटा असतो. पाहूया स्पेशल रिपोर्ट. गुलाब फुलकरिता प्रसिद्ध असलेल्या मावळमधून व्हॅलेंटाईन डेसाठी भारतातून देशभर निर्यात होणाऱ्या गुलाबामध्ये मावळचा तब्बल 8% वाटा असतो. सध्या तालुक्यात 225 हेक्टर जमिनीवर शेतकरी गुलाब शेती करतायत. त्याला कारण आहे, यातून मिळवणारं उत्पन्न गुलाबाला पोषक असे वातावरण मावळात आहे. मावळातील अनेक छोटे मोठे शेतकरी एकत्र येऊन गुलाब शेतीकडे वळत आहेत. टोपेनचिकेत, रिवलकर, अवलस, गोस्तईक ह्या फुलांची मागणी देशात मोठ्या प्रमाणात आहे. 1992 मावळात गुलाब शेती करण्यास सुरुवात झाली आहे. अतिशय खडकाळ जमिनीला सुपीक करून गुलाब शेती करीत आहेत. आमच्या उत्पादनात फुलाच्या दर्जाकडे विशेष लक्ष दिले जाते. आता व्हॅलेंटाईनसाठी परदेशात गुलाब निर्यात करण्याची आता लगबग सुरू झाली आहे. दिवसभरातून 3 सत्रात या गुलाबांची कापणी केली जाते. मात्र यावेळी परदेशात जाणारा गुलाब शेतकऱ्यांना रडवणार आहे. मागील वर्षी अनुभवानुसार यावर्षी आम्ही 8 दिवस अगोदर प्लॅनिंग केलं होतं. मागच्या वर्षी आम्ही 1 डिसेंबरला कटिंग चालू केली होती आणि 10 डिसेंबरला पूर्ण केलं होतं. तर मागच्या वर्षी थंडी जास्त पडल्यामुळे साधारण एक फुलाला 63 दिवस लागले पूर्ण उमलायला. तर त्या वर्षाच्या अनुभवानुसार आम्ही यावर्षी साधारण 1 आठवड्याभर अगोदर प्लॅनिंग केलं आहे आणि ह्यावर्षी साधारण पाऊस जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांनी असा अंदाज बांधला की ह्यावर्षी थंडीसुद्धा जास्त पडेल. पण ह्या वर्षी वातावरण थंडीचं प्रमाण कमी झाल्यामुळे लोकांचा जो अंदाज होता की फुलं आपले 60 दिवस लागतील, तर ते वातावरणात गरमी जास्त निर्माण झाल्यामुळे यावर्षी 52-53 दिवसामध्येच फुलांचं उत्पादन सुरू झालं आणि परदेशी मार्केटमध्ये मागणी चालू व्हायच्या अगोदरच यावर्षी फुलं उमलायला सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणावा असा फायदा घेता आला नाही आहे. पॅकिंग म्हणजे फर्स्ट स्टेज, सेकंड स्टेज अशी 3 स्टेज काढून त्याची पॅकिंग केली जाते. या स्टेजमध्ये काय काय असतं नेमकं? फर्स्ट स्टेज कोणती, सेकंड स्टेज? फर्स्ट स्टेज म्हणजे फक्त एक रिंग पडलेली असते ना, ती फर्स्ट स्टेज असते. आणि डबल रिंग त्याला डबल आणि जास्त ओपन असतं ती तिसऱ्या स्टेजला घेतो आम्ही. मला आता 2 वर्ष होईल इथे कामाला लागून. आणि म्हणजे पहिलं आम्हाला सुपरवायझरनी शिकवलं की कसं ट्रेन करायचं, किती पानांवरती कट घ्यायचा. मग 2 पानांवरती कट घेतो आम्ही फुलाला एका. व्हॅलेंटाईनच्या माध्यमातून आम्ही साधारणतः प्रत्येक वर्षी 7 लाख फुल इथनं निर्यात करतो आणि 1 एकरामध्ये साधारणतः 60,000 ते 70,000 फुलं आम्हाला मिळतात. एकूण किती टर्नओव्हर होतो या प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला? प्रत्येक व्हॅलेंटाईनला साधारणतः आमचा 3 कोटीपर्यंत
तीन ते साडेतीन चार कोटीपर्यंत जातो. ज्याप्रमाणे आम्हाला निर्यातीला अपेक्षित मागणी आहे त्याप्रमाणे आमचा टर्नओव्हर हा वाढत जातो. मावळ तालुक्यातील अनेक कंपन्या स्वतः फुलांचं उत्पादनही करतात आणि या शेतकऱ्यांची फुलं निर्यात करण्यासाठी हातभारही लावतात. मावळ तालुक्यात लाल गुलाब, टॉप सिक्रेट, पिवळा गुलाब, गोल्ड स्ट्राईक, नारंगी गुलाब, कार्वेट, पांढरा गुलाब, अवालांच, गुलाबी गुलाब, रिवायवल गुलाबाच्या अशा जातींचं उत्पादन होतं. पैकी टॉप सिक्रेटला परदेशी मोठी पसंती आहे. एकूण निर्यातीपैकी UK 35%, ऑस्ट्रेलिया 19%, जपान 18%, मलेशिया 6%, सिंगापूर 5%. परदेशात गुलाब निर्यातीची 1991 साली टाटा यांनी सुरुवात केली तेव्हाच्या दशकात देखील कोट्यावधींची उलाढाल होत होती. मात्र 2000 सालापर्यंत यामध्ये मोठी घट झाली. ती आता पुन्हा पूर्वपदावर येऊ लागली आहे. त्यामुळे देशासह परदेशातील प्रेमी युगलांना आकर्षित करणारा गुलाब मावळवासी शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस देणारा ठरतोय. नुकत्याच पुणे येथे झालेल्या यशवंत एकता आंदोलनाच्या शिबिरामध्ये देशातील विकासाची दिशा आणि नागरिकातील हितसंबंधावर विचार करण्यात आला. शिबिरात महाराष्ट्रातील 32 जिल्ह्यातून पदाधिकारी उपस्थित होते. भारताची नियोजनबद्ध प्रगती, विकासासह भारतीय समाजामध्ये दिवसेंदिवस वाढणारा दुरावा आणि अविश्वासाचा विचार करून पुढील वर्षी सन 2021 मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक जनगणना कार्यक्रमात देशातील नागरिकांची सुद्धा पशु आणि जनावरांसारखे जातनिहाय सर्वेक्षण झाल्यास त्यामुळे भारतातील प्रत्येक समाजाची आणि धर्मजातीची वस्तुनिष्ठ माहिती सरकारला नियोजन कार्यक्रम तयार करून राबवायला उपलब्ध होईल. सरकारला नियोजनातून विशिष्ट धर्म आणि जात समूहाची स्थिती आणि त्यांचे नागरिक म्हणून भारतीय समाजातील स्थान निश्चित करण्यास त्यामुळे मोलाची भर पडेल. कुटुंब नियोजनाच्या देशहिताच्या कार्यक्रम अंमलबजावणीलाही वेग आणता येईल. हाच प्रकार देशभर आणायला हवा असे यशवंत एकता आंदोलनाच्या अध्यक्षांनी म्हटले. महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी आम्ही 2021 जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी आम्ही जनजागरण करत आहोत. सरकारकडे मागणी केलेली आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. फक्त OBC जनगणना होऊन आम्हाला त्याचा फायदा होणार नाही, तर संपूर्ण समाजाची जातनिहाय जनगणना होऊन सगळ्यांची आकडेवारी बाहेर आली पाहिजे आणि जे समाजामध्ये अंधविश्वास आहारता होत आहे तो विश्वास आहारता टिकवायची असेल, ती विश्वास आहारता वाढवायची असेल तर सगळ्यांची आकडेवारी बाहेर आली पाहिजे. मुळामुठा नदीच्या काठावर पुणे शहर वसलेले आहे. मात्र अनेक वर्षापासून ही जीवनदायिनी असलेली नदीची दुरावस्था झाली आहे. यासाठी वी पुणेकर ही संस्था अग्रेसर काम करत आहे. वी पुणेकर संस्थेच्या वतीने नदी स्वच्छता याविषयी रिपीट अनेक कार्यक्रम घेण्यात आले. नदीला पुनर्जीवित करण्यासाठी आम्ही विविध कार्यक्रम राबवत आहोत. या व्हॅलेंटाईन डे निमित्त माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन या उपक्रमाअंतर्गत व्हिडिओ स्पर्धा आणि फॅशन शो आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये मुळामुठा नदीची स्वच्छता व स्वच्छ पुणे शहर यावर जागरूकता निर्माण करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. हा उपक्रम आमचे सामाजिक कार्य विभाग वी पुणेकर आणि बेयॉन्ड फाउंडेशनद्वारा आयोजित करण्यात आले आहे. हा उपक्रम आम्ही भारत सरकारच्या सहयोगाने करत आहोत असे वी पुणेकरच्या अध्यक्षांनी म्हटलंय. 13 फेब्रुवारी 2020 FTI फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये आम्ही बियॉन्ड कंपनीच्या वतीने एक व्हॅलेंटाईन डे दिनानिमित्त प्रोग्राम साजरी करत आहोत. आपली थीम एका सामाजिक कारणाला धरून आहे, माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन. आणि आम्ही खास हा प्रयत्न करत आहोत पुण्यातील मुळामुठा नदीला वाचवण्यासाठी. आपल्याला फक्त कचरा उचलायचा हे ध्येय नसून या नदीला कायमस्वरूपी जिवंत कसं ठेवायचं याकडे आपला कल आहे. आणि जो काही यूथ आहे या यूथमध्ये या गोष्टीचं गांभीर्य यावं यासाठी या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आवाहन करत आहोत. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. धर्मामुळे माणूस राक्षस होण्याच्या नाही तर देव होण्याच्या मार्गाने जातो, मोहन भागवत. हडपसर येथील एका खासगी रुग्णालयाला 10 लाख रुपयांची खंडणी द्या अथवा मी हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवेल असा मेल आल्यामुळे एकच खळबळ उडाली. पंढरपूर, आळंदी, देहू येथे दर्शनाला जाण्यासाठी कोणाची परवानगी लागत नाही, शरद पवार. मागील काही दिवसापासून चाललेल्या पाककृती स्पर्धेचे आज ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटी येथे बक्षीस वितरण सोहळा पार पडला. याबरोबरच हे बातमीपत्र इथेच संपलं. आपण भेटूया पुढच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा दिनमान न्यूज, एक निर्भीड व्यासपीठ. नमस्कार.